वरती वरती ड्युटी आहेत आमच्या. म्हणजे जवळजवळ 15 मिनिटं झाले हे दोघं जण इथे असेच बसून आहेत. आणि अजून एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची. काल की नाही आपला शेवयांचा उपमा बघा तयार झालेला आहे. म्हणूनच मला असं वाटलं की नाही ह्या कमेंटबद्दल बोलायला पाहिजे. हे वाढदिवस आहे ह्या महिन्यामध्ये, त्याच्यामुळे कुणालचे बघा कसे झोपले बघा बछडे आमचे. चहा ना ठेवलाय गरम करत. आमच्याकडे आज सकाळी सकाळी ड्युटी बघा कुठं चालले. वरती वरती ड्युटी आहेत आमच्या. पाणी मिशन पाणी. आता ती वरची टाकी बघा आहे ना ती म्हणजे झाली जवळजवळ अर्धी भरली पावसाच्या पाण्याने. पाऊस चालू झालाय कालपासून. तर आता सकाळीच आम्ही पटापट ते काम करून घेतलं. जितकं भरलेलं होतं ना बाहेर ते सगळं त्या वरच्या टाकीमध्ये ओतून घेतले. आणि आता कुणालच्या मध्ये तोंड बघा बंद झालेलं आहे. मग अशी खूप तोंड चालू होतं. कशाबद्दल तोंड चालू होतं उगाच काय बोलायचं काय उगाच. आता मी त्यांना जरा चहा देते बघा एनर्जी. ते थकलेत ना मला म्हणाले की ते वरच तू चहा दे, मी वर बसून चहा पिणार आहे. त्याच्यामुळे तिथे बसलेले आहेत ते. पावसाने कृपा केली. आता 2 दिवस झाले ना पाण्याचे असं खूप हे झालं. ते गढूळ पाणी ना इतकं ते म्हणजे खराब वाटतं आपल्याला, सवय नसते ना. चहा पिऊया मग बाकीच्या कामाला सुरुवात. आपण परवाशी नाही वड्या बनवल्या त्या गोबेलच्या. कशा झालेल्या? एक नंबर वा ना मस्त. आलूवडीपेक्षा खूप छान. आलूवडी म्हणजे आलूवडी तर छानच असते पण आलूवडीपेक्षा खूप सुंदर टेस्ट. पण ते बनवलेलं कोणी? बनवलेलं कोणी? होम मिनिस्टर बनवलेलं कोणी म्हणजे काय नाही मग तेच ना आपोआप केलं नाही ना आपोआप काय करावंच लागणार. ते काय आपोआप रानातून थोडी काय बनवून आली होती. रानातून आपोआप पण आले नाही ना, शोधल्याशिवाय पण नाही भेटले ना. हा शोधून आली पण विषयावरती पण एक हे आहे ना. पण बनवणारच पण जरासं कौतुक करायचं असं बोलते, बाकी काय नाही बोलते. रिव्ह्यू वडीचा रिव्ह्यू दिलेला नव्हता ना त्या दिवशी, कारण आपण सकाळच्या वेळेस बनवले होते ना फ्राय करून. आणि आमच्याकडे की नाही पाहुणे आले होते ना सकाळी सकाळी. कुणाला बाबांचे मित्र आले होते, तुम्हाला बघा मागे सांगितलं होतं. हा गाडी घेऊन गेलं ते सर्वजण आले होते. जवळजवळ 6 जण होते ना. हा पण जरा घाईघाईत होते म्हणून आम्ही काही शूटिंग केलं नाही. हा त्यांच्यासाठी पण म्हणजे खास ते असं त्यासाठीच बनवले होते की पाहुणे पण येणार होते आणि म्हटलं घरात पण होईल नाश्त्याला. चला मग आता काय झाडांचं काय मांडवाचं कर. आता मांडवाच्या वेली वाढत चालत, मांडव घालूया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर आज किचनमध्येच आम्ही बसलेले कारण थकलो. पाणी ते वर बघा टाकत होतं ना, तर बाहेरून पाणी आणून जरा दमाल झालं म्हणून आज इथेच बसलो होतो. चहा वगैरे घेतला आणि आता आपल्या दिवसाची सुरुवात झाली. पाऊस कालपासून म्हणजे बऱ्यापैकी पडत चाललेला आहे. तर 2-3 दिवस जरा अजिबात पाऊस नव्हता, त्याच्यामुळे पाण्याची सोय आता आपली झालेली आहे. 2 दिवस जरा त्रास झाला होता पण झालं आहे आता. आणि थोड्या वेळाने नाश्ता वगैरे पण बनवायचा आहे कारण कुणालचा क्लास पण आहे आज. आणि अजून एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची. काल की नाही कुणालचे बाबा काहीतरी घेऊन आलेत माझ्यासाठी आणि कुणालसाठी. आलूवडी घातली तर आलूवडी सकाळी सकाळी त्याच्यामुळे यासाठी काय ते छोटस गिफ्ट, बाकी काय नाही. आलूवडी वगैरे घालत बोलतेस ना मला काय तसंच ते असं आहे काय. म्हणजे न सांगता ते घेऊन आलेले आहेत. मला माहित नाही. काल ते त्यांच्या मित्रांना सोडायला गेले होते वैभववाडीला आणि पुढे दुसरीकडे पण ओरसला पण गेले होते, तिकडे काम होतं त्यांचं म्हणून. तर तिकडे ओरसला जाऊन ते घेऊन आलेले आहेत. काय ते तुम्हाला मी थोड्या वेळाने दाखवते. आता पहिलं जरा घरातलं काम आटपून घेते, कुणालचा नाश्ता बनवते. चला सुरुवात करूया.
तर एक रेसिपी आहे ना झटपट तुमच्याशी शेअर करायचे. आपल्याला एका ताईंची कमेंट आली होती, म्हणजे बरेच दिवस झाले या गोष्टीला. तर मी सगळं तयारी करायला घेतली आणि हे दोघंजणं बघा, शेरू आणि वाघ्या, म्हणजे जवळजवळ 15 मिनटं झाले हे दोघंजण इथे असेच बसून आहेत. त्यांना हवं आहे खायला आणि त्यांचं मी ना खाणं काढून ठेवलं आहे, पण ते गरम आहे ना म्हणून मी जरा थंड झाल्यावर देणार आहे. पण बघा बघा आता तोंड बघा कशी करून म्हणते. वाघ्या, ए वागू, शेरू, भूक लागली, चला चला बाहेर चला, झालं थंड झालं. तर आता ह्यांना पहिला आधी खायला येते आणि मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला बाहेर चला, भूक लागली दोघांना. तर साहित्य बघा, ह्या बघा, ह्या भाजलेल्या आहेत ना शेवया आहेत. त्या घेतात 1 वाटी, लिंबू घेतलं आहे, कांदा, इथे मिरची आहे, हे थोडेसे मक्याचे दाणे घेतलेले आहेत, कढीपत्ता आणि सिमला मिरची. म्हणजे भाज्या की नाही आपल्या घरामध्ये ज्या असतील त्या टाकायच्या. गाजर वगैरे बघा असतं, मटार असेल ना ते पण तुम्ही टाकू शकता. आणि इथे गॅसवरती मी ठेवलेलं आहे कढईमध्ये घी आणि थोडंसं त्यात तेल पण टाकणार. म्हणजे घी तुम्ही टाकाच थोडं तरी आणि तेल पण, म्हणजे दोन्हीची जी चव असते ना एकदम वेगळीच येते. ह्यात मी ना तेल पण टाकलं आहे आणि आता घी पण. आता गॅस जरा फास्ट करते, म्हणजे हे जे घी आहे ना जरा वितळवते आणि चांगलं असं गरम होते. झाले तर सगळ्यात आधी आपण टाकूया ही उडदाची डाळ. उडदाची डाळ थोडीशी तरी टाकायची, चवीला एकदम भारी लागतं. आपण उपमा म्हणून त्यात पण टाकायची. आता ही राई टाकते, मिरची टाकूया आणि कढीपत्ता, कांदा. आणि आता थोडंसं जिरं अगोदर टाकायचं तर करपून जातं ना, म्हणून जरा नंतर टाकायचं. आता कांदा की नाही चांगला जरा लाल होऊ दे. कांदा चांगला लाल झाला आहे. आता हे ज्या काही भाज्या असतील ना त्या टाकायच्या. आता मी सिमला मिरची आणि मकाचे दाणे टाकलेत. आता ही शेव आहे ना ही टाकूया आपण. आता ही भाजलेली शेव आहे म्हणून काय गरज नाही ती भाजायची जास्त, अशी कच्ची पण भेटते बघा, मग ती जास्त वेळ जातो ना भाजायला, त्याच्यामुळे हे बरं पडतं. मग आता हे जरा मिक्स करून घेऊया. आत्ता ह्यात आपण टाकूया साखर जरूर टाकायची. साखरेमुळे जी टेस्ट येते ना मस्त एकदम. आता ह्यात टाकूया मीठ आपल्या चवीप्रमाणे. बघा लिंबाचा रस. आणि आता जितकी शेवया घेतली असेल, म्हणजे 1 वाटी शेवया घेतली तर 2 वाट्या पाणी टाकायचं. तर सगळ्यात अगोदर हे जरा मिक्स करून घेऊया. आता त्यात टाकूया आपण पाणी. इथे मी टाकते आता डबल पाणी. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि चांगलं असं ना शिजवून घेऊया. म्हणजे एक 5 ते 7 मिनटामध्ये तयार होईल आपलं. आणि बघा एक 5 मिनटानंतर आपला शेवयांचा उपमा बघा तयार झालेला आहे. आता यात टोमॅटो आणि कोथिंबीर पण टाकायची असते, पण तुम्हाला माहिती आहे टोमॅटो आणि कोथिंबीर किती महाग आहे ते. बघा मस्त असं तयार झालेलं आहे, टेस्टी. मला माहिती तर काहीतरी विसरेल, म्हटलं हा छत्री विसरलाय. जा सावकाश जा. हॉर्न बिल ओरडतात बघ कसे. हां शेरू नको जाऊ दादा बरं. तर शेरू मागा फिर, चल चल घरात. हा बघा असा मागे लागलाय बघा. आता कुणाला दम दे त्याला, नाही तर येणार नाही पुढे जायला. तर शेरू ये, तर खाऊ दर आता येईल बघा. खाऊ बोल ना काय ना. हां चला चला चला. तर मगाशी मी तुम्हाला म्हणाली ना कुणाच्या बाबांनी माझ्यासाठी काहीतरी खरेदी केलेलं आहे, ते तुम्हाला मी दाखवते पटकन. पण त्याआधी
कालच्या व्हिडिओबद्दल थोडंसं बोलते. काल बघा मी वडीचा व्हिडिओ टाकला होता. आमच्या इकडे त्या पानांना गोवेल असं म्हणतात. म्हणजे बऱ्याच कमेंट होत्या, म्हणजे खूप ताईंनी आपल्या कमेंट केल्या होत्या, आपल्या भाऊंनी पण कमेंट केल्या होत्या. आणि ही जी कमेंट होती ना ती आमच्या काळजीपोटी होती. म्हणूनच मला असं वाटलं की नाही, ह्या कमेंटबद्दल बोलायला पाहिजे. सर्वांची अशी कमेंट होती की ताई तुम्ही जेव्हा रानभाज्या आणता ना तर सर्व माहिती घेऊन किंवा जाणकार कोण असतील ना त्यांना विचारूनच तुम्ही सर्व करा. आता असं कमेंटमध्ये सगळ्यांना नाही मी असं म्हणजे सविस्तरपणे सांगू शकत, म्हणून म्हटलं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते. तर रानभाज्या आता जवळजवळ मला वाटतं 2 वर्ष झाले रानभाज्यांची ओळख आहे ना, म्हणजे आहे बऱ्यापैकी झालेली आहे मला. तर पहिला वर्ष जेव्हा होता ना त्या वर्षी फक्त टाकळा आणि भारंगी ह्या भाज्यांबद्दल मी फक्त माहिती घेतली होती. टाकळा मुंबईमध्ये मला माहीत होता त्याच्यामुळे मी निश्चित होते, पण भारंगीबद्दल मला काहीच माहिती नव्हतं. तर त्या वर्षी त्या 2च भाज्या मी करून खाल्लेल्या आहेत. आणि गेल्या वर्षी अकूरची भाजी आहे ना ही त्यात भर पडली. काटलं माहिती होती, पण काटलं रिक्स म्हणजे बोलतात ना माहितीशिवाय काहीच करत नाही मी, त्याच्यामुळे काटलं मी थोडी साईडला ठेवली होती. आणि नंतर जेव्हा माहिती पडलं त्याच्यानंतर मग बाकीच्या ज्या भाज्या आहेत ना, म्हणजे काटला आहे, अकूर आहे आणि भारंगी आणि टाकळा असं सगळं झालं. आणि आत्ता ह्या वर्षी सर्व माहिती घेऊन म्हणजे बोलतो ना बराच अनुभव घेऊन आता जे पुढचं स्टेप बाय स्टेप सगळं माहिती घेऊन मी आता करायचा विचार कर. म्हणजे आता आमच्या वाडीमध्ये पण काही आहे, समीक्षा आहे, रिया आहे, त्यांना विचारते आणि मगच आम्ही सर्व करतो. किंवा यूट्यूबला सर्च करून बघतो. पण यूट्यूबला सर्च करण्यापेक्षा मला वाटतं प्रत्यक्ष जी इथे राहणारी जी माणसं आहेत त्यांना विचारूनच मी करते. आता वड्या जेव्हा मी केल्या ना ती रेसिपी करायच्या आधी समीक्षाला फोन लावून आणि सर्व ती अशी बोलून सर्व मी केलं होतं. ती पानं पण कशी मला माहिती होती अगोदर, पण मी अगोदर ती रेसिपी नव्हती केली. म्हणजे गेल्या वर्षीची सांगते मी, आणि ह्या वर्षी मग ती रेसिपी करून मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. म्हणजे काळजीपोटी सर्वजण कमेंट करतात, त्याच्यामुळे मला असं वाटलं की नाही तुमच्याशी बोलायला पाहिजे. आणि व्हिडिओ जेव्हा मी पोस्ट करते ना तो समजा एखाद दिवस आधीचा असतो, आणि जेव्हा मी एखादी रेसिपी करते तर सगळ्यात आधी बघा आम्ही खातो आणि नंतरच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतो. त्याच्यामुळे कुठेतरी बोलतात कुटुंबाची आपल्या चिंता पण असते, त्याच्यामुळे सगळं तपास करूनच मी रेसिपी जी आहे ना तुमच्याशी शेअर करते रानभाज्यांबद्दल. आणि आता शॉपिंग दाखवूया. तर सगळ्यात आधी मी दाखवते कुणालसाठी 2 टी-शर्ट आणलेले आहेत. हे बघा, ही एक ब्लॅक कलरची, ब्लॅकच आहे का ब्ल्यू आहे? ब्लॅक आहे. आणि हा एक रंग आहे. तर कुणालचं की नाही वाढदिवस आहे ह्या महिन्यामध्ये, त्याच्यामुळे कुणालचे बघा काल त्याला घेऊन आले, ॲडव्हान्समध्येच घेऊन आणले आहेत ते. आणि हे 2 ड्रेस बघा आणलेले आहेत, हे माझ्यासाठी. हा एक रंग आहे, हा मेहंदी कलरसारखा आहे आणि थोडंसं जरा फॅशनेबल वाटतं आहे बघा, झालर वगैरे आहे, पण घरी घालण्यासाठी आणलेले आहेत. त्यांना मी असं सहजच म्हणाली होती की जरा कपडे थोडेसे माझे खराब झालेले आहेत, म्हणजे माती वगैरे लागते बघा, चिखल वगैरे, आणि आता पावसातून जरा जास्त, तर मग हे, आणि हा एक कलर बघा. तर असे 2 ड्रेस मला आणलेले आहेत आणि आता समोर बसलेले आहेत आणि हसतायत माझ्याकडे बघून. तर ही झाली आपली खरेदी. किती वर्षांनी येतो घेतले? 2 एक वर्ष झाले असेल. हा 2 वर्ष झाली ना गावी आल्यानंतर मी काही खरेदी, गावी आल्यापासून कुठे काय घेतलं काहीच नाही. हा 2 वर्ष झाली गावी आल्यापासून मी काहीच खरेदी केलेलं नाही माझ्यासाठी. पण माझी जी काही खरेदी असते ना कपड्यांची ते कुणालचे बाबा सांगतात, त्यांनी जे आणलेलं असेल ते मला आवडतं, मी अगदी आवडीने घालते. तर गेल्या वर्षी दिवाळीमध्ये कुणालच्या बाबांना आणि कुणालसाठी शॉपिंग केली होती, ती मी खरेदी केलेली. आणि आता डीमार्टमध्ये बघा आम्ही गेलो होतो ना गेल्या महिन्यामध्ये, तेव्हा पण कुणालसाठी टी-शर्ट वगैरे आणल्या होत्या आणि कुणालच्या बाबांना पण, मी दोघांना एकत्रच. आणि आत्ता कुणालचे बाबा काल जाऊन ते म्हणजे ही खरेदी करून घेऊन आलेले आहेत. तर ही जी शॉपिंग केलेली ना त्यातली एक गोष्ट तुम्ही नोटीस करा, आणि ती गोष्ट कोणती ती तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला कळली तर तुम्ही नक्की ती गोष्ट तुम्ही सांगू शकता, सांगा मला कमेंट करून ना. आणि जर का नाही समजलं तर मी तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगेन किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन मग मी. तर चला मैत्रिणीनं, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. रेसिपी आजची तुम्हाला कशी वाटली ते पण सांगा कमेंट करून. आपल्या एका ताईंनी बऱ्याच महिन्यांपूर्वी ही कमेंट केली होती, पण माझ्याकडे शेवया की नाही संपल्या होत्या, त्याच्यामुळे ती रेसिपी आहे ना शेअर करायची राहिली होती. तसं मी त्यांना सांगितलं होतं की जेव्हा मी शेवया आणीन ना तेव्हा मी रेसिपी तुमच्याशी शेअर करेन, आणि माझं प्रॉमिस मी आज पूर्ण केलेलं आहे. व्हिडिओ जर का आवडला असेल तर मला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.